बुधवारा महाराष्ट्राचे मुखेलमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुखेलमंत्री देवेंद्र फडणवीस हांच्या हस्तुकी नवी मुंबई हांगसर तिरुमाला तिरुपती देवस्थान श्री वेंकटेश्वरा स्वामीवारी देवळाचे भूमिपूजन जाले। ह्या सुवाळ्याक RDX गोवा चॅनलाचे कार्यकारी संपादक श्री सुवर्णा गोपाळ आमोणकार हांकांय आपोवणे आशिल्ले। नवी मुंबईत उल्वे हांगा महाराष्ट्र सरकारान हे देवूळ बांदपाक 10 एकर जमीन दिल्या। देवूळ बांदपाचो खर्च सुमार 100 कोटी असो थारायल्लो आसा। रेमंड ग्रुप कंपनीचो अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक गौतम सिंघानियान देखरेखे भायर बांदकाम कामाचो पुराय खर्च घेवपाची तयारी दाखयल्या। तिरुपती बालाजी जशे देवूळ आसा त्याच तरेचे देवूळ नवी मुंबईत बांदतले म्हण महाराष्ट्राचो मुखेलमंत्री एकनाथ शिंदे उलयला। RDX गोवा ब्युरो रिपोर्ट। तिरुपती बालाजी मंदिर आपल्या नव्या मुंबईमध्ये होत आहे आणि आज त्याचं भूमिपूजन सोहळा आज संपन्न होतो। या भूमिपूजन सोहळ्याला उपस्थित आपले महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तिरुमला ट्रस्टचे अध्यक्ष, सेक्रेटरी, रेमंड समूहाचे गौतम सिंघानिया, सर्व ट्रस्टीज, सर्व खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी सगळ्यांना मी आजच्या अतिशय मंगल प्रसंगी, शुभ प्रसंगी शुभेच्छा देतो। कारण खरं म्हणजे आज तिरुपती बालाजीचं प्रत्यक्ष मंदिर आपल्या महाराष्ट्रात नव्या मुंबईमध्ये त्याचं प्रत्यक्ष काम सुरू होण्याचा आज शुभ मुहूर्त आहे।